विकी भाऊ फिलिंग कशी वाटते जाळ खांद्यावर असल्या? नमस्कार मित्रांनो, मी विकी आणि आपण पाहत आहात आपला चॅनल मॅड फिशिंग अँड कुकिंग. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कास्टनेट फिशिंग केलेली आहे. फेक जाळ्यावरती वेगवेगळे प्रकारचे मासे पकडलेले आहेत. शेंगळ, शिंगटा, कोळस आणि चिलापी ह्या वेगवेगळ्या माशांची आपण भन्नाट अशी रेसिपी बनवलेली आहे. ह्या मिक्स माशांची रेसिपी कशी बनवली हे बघण्यासाठी व्हिडिओ एंड पर्यंत बघा मित्रांनो. धरणावर केलेल्या पार्टीचा सुद्धा अनुभव घ्यायला मिळणार आहे मित्रांनो. धरणावरचं निसर्गरम्य वातावरण बघायला भेटणार आहे. खूप साऱ्या इंटरेस्टिंग गोष्टी आणि धरणावरचे भारी भारी सीन्स आपल्याला बघायला भेटणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. थँक्स अ लॉट. नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे वीर धरणावरती आणि हे आहेत आपल्यासोबत संतोष दादा आणि ह्यांचा पण चॅनल आहे. चॅनलचं नाव सांगा. फिशिंग माय पॅशन. फिशिंग माय पॅशन. ह्यांच्या चॅनलला नक्की व्हिजिट करा मित्रांनो. अरे या काय जवळ यायचं त्याच्यावर. जवळून घ्या ना हे मासे. ठीक आहे, घेतो की. असंच हळूहळू उचलावं लागतं ना ते. काहीतरी गबाळ नाही आलं पाहिजे. तसं वेट आहे ना. बरोबर. नाही का काय पडली पडली सोडून. बरे बिगेच आहे. बारके टाकून द्या. त्याला पाणी वाढायला लागलं ना, त्यामुळे जरा फरक पडला. तर पानगट बी टाकून द्या बारका. खाली पडलाय बघा, मरल लगेच. किती माशाला? अर्धा किलो. हा, अर्धा किलो आले. जास्त असेल. असं एक पदर घेऊन टाकायचं ना. निम्म निम्म बनवायचं. 30 का? ह्या माशाला शेंगळ असे म्हणतात. हे आहे वेगळे. शिंगटा आणि शेंगळ जवळपास एकसारखेच दिसतात. लय फरक आहे तोंडात, ह्याच्यात फरक आहे. बाकी सगळं सारखंच आहे. हा, फक्त तोंडात फरक आहे ना. त्याला इंग्लिश मध्ये म्हणतात आयर. आयर. मित्रांनो, जाळं फेकण्याचं काम हे खूप कष्टाचं काम आहे. जाळं हे खूप जड असतं. काय नाही ना.
चराई केली ना हां हा फरक पडतो माशा. चराई पाहिजे हा. मासे जमा करण्यासाठी मी चराई करत आहे आणि चराई करणं हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. हे कोळस. दाणं टाकला होता मी इथं. मोठा आणला होता, कुठे गेला तू? नाही ते होता. हा का? एवढे लांब. हा काय करतो, खाली एक जाळ मारतो, परत लगेच येऊन इथं एक मारतो असं. ठीक आहे, ठीक आहे. काय होतं बरं विकी भाऊ, फिलिंग कशी वाटते जाळ खांद्यावर असलं? लई जड आहे झाड. Feeling वाटते मला. लई जड आहे झाड. व्यायाम कर. एवढं जाळ घेऊन एवढ्या लांब चालायचं आणि एवढी जाळी मारायची, मला नाही जाणार. जबरदस्त म्हणजे इतकं कष्ट आहे ना, खरंच लय कष्ट आहे, सांगू शकत नाही एवढं कष्ट आहे. बरोबर आहे का? ओकेच हा ओकेच. आणि एकदम राऊंडच पडलाय. आणि मासं पण चांगले भेटलेत आता. आई हलल्यासारखं दिसलंय मला ते. काय आलं तर नाही दिसत. आहेत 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 तुमच्याकडे दिसलं होतं मला. आहे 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 ना? आहेत. चिलाटं पण आहेत, शिंगटं पण आहेत 2-3. कोणते नाही? हा 2-3 आहेत. मला वाटतं ही एक आहे. काय शेंगा? हा नाही ना, शिंगट्याची साईज काय आहे? नाही नाही, एकच आहे, एकच आहे, एकच आहे शिंगटा. मित्रांनो, हा आहे शिंगटा मासा. बंगालीमध्ये याला टँगरा म्हणलं जातं आणि इंग्लिशमध्ये याला कॅटफिश म्हणलं जातं. याची साईज जास्तीत जास्त 200 ग्रामपर्यंत टॉप होती
आणि नॉर्मल हा मासा सरासरी 60 ते 50 ग्रॅम वजनाचाच होतो. सिम्पली आणि ह्यानं आपण खवलं काढणार आहे. पहिल्यांदा आपण भात शिजवणार आहे. कशाला प्यायची एवढी लाकडं टाका ना आतमध्ये, लाकडं टाकला बस का. मासे मॅरिनेट करण्यासाठी पहिलं घेतलं आहे मीठ, धना पावडर, हळद, गरम मसाला, फिश करी मसाला, मिरची पावडर, अद्रक लसूण पेस्ट, पूर्ण 1 लिंबाचा रस. हे सगळं मिश्रण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे माशांना. कमीत कमी अर्धा तास तरी मासे मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचे आहेत आपल्याला. कालवण बनवण्यासाठी आपण घेतलेलं आहे तेल. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये कांदा, घरचं लाल तिखट, आपल्याला जेवढं कालवण तिखट हवं आहे त्या पद्धतीनं आपण तिखट टाकायचं आहे. हे आहे घरी केलेलं वाटण. कांदा, खोबरं, अद्रक, लसूण हे बारीक केलेलं आहे. हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. नंतर हळद, लाल तिखट, धना पावडर, फिश करी मसाला हे सगळे मसाले टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. शेवटी टाकायचं आहे मीठ. नंतर मॅरिनेट झालेले मासे. आपल्याला कालवण किती हवं आहे त्यानुसार आपण त्याच्यात पाणी टाकायचं आहे. आणि असं होतं धरणावर बनवलेलं कालवण. आज संतोष भाऊ सांगणार आहेत रेसिपी कशी झाली ती. संतोष भाऊ कशी झाली रेसिपी? एक नंबर रेसिपी झालेली आहे. नक्की? हा, 1 नंबर. खरं भाऊने घरचं वाटण आणलं होतं. सुपर, सगळ्यात भारी रेसिपी झालेली. हो, धन्यवाद. कसं झालं होतं भाई? एकदम झकास, एकदम कडक एकदम. मित्रांनो, संतोष भाऊंच्या चॅनेलचं नाव आहे फिशिंग माय पॅशन आणि ते स्क्रीनवर नाव दिलेलं आहे. तर तुम्ही त्यांच्या चॅनेलला नक्की व्हिजिट करा आणि त्यांचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब त्यांना नक्की करा. धन्यवाद.